नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला 3 प्रकारचे वेगवेगळ्या पद्धतीचे सारण बनवून दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य बघा। सपाट वाटी बारीक रवा घेतलेला आहे, एकदम बारीक रवा घ्यायचा। एक मोठी वाटी खोबऱ्याची मी खिसून घेतलेली, एकदम बारीक खिसून घ्यायची। जरी मोठं मोठं खिसलं तरी पण चालेल। ह्याच्यामध्ये 3 चमचे साखर आहे, आपली मोठी साखर मी बारीक करून घेतलेली आहे। जर तुम्ही पिठी साखर विकत आणली ती 4 ते 4.5 चमचे घालायला लागेल, कारण ती गोडीला कमी असते। मोठा 1 चमचा खसखस घेतलेली आहे। वेलची जायफळ पूड मी साखरेमध्ये बारीक करून घेतलेली आहे, ती 1 चमचा घेतलेली आहे। चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकायचं आणि ह्याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता हे सगळं मी बारीक करून घेतलेलं आहे। जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी पण चालेल। कढई गरम करत ठेवली। कढई गरम झाली की गॅस एकदम मीडियम तरी करायचा, नाहीतर बारीक तरी करायचा। त्याच्यामध्ये पहिलं आपल्याला हे खोबरं बघा भाजून घ्यायचं। तर ही जी खोबरं जी घेतलेलं आहे ना, ती दाबून दाबून असं गच्च भरून घेतलेलं आहे। मोठ्या आकाराची वाटी आहे। तर हे खोबरं आपण मीडियम गॅसवर एकसारखं हलवून चांगलं भाजायचं, कारण जर हे भाजलं गेलं नाहीये तर करंजी जर तुमची जास्त दिवस जर राहिली तर ती वास येतो आणि कडवट लागते, थोडीशी बुरशी चढल्यागत पण होते। त्यासाठी हे कधी पण एकसारखं आपल्याला हलवून भाजून घ्यायचे। एकसारखं बघा असं हलवायचं आणि भाजून घ्यायचं। आता बघा असं मस्त असं खोबरं भाजलेलं आहे। फक्त जळून द्यायचं नाही, जळलं की नाही की ते चांगलं लागणार नाहीये। आणि खोबरं कधी पण ना चांगलं बघून घ्यायचं, थोडंसं उन्हामध्ये थोडं सुकवायचं, म्हणजे जर करंज्या तुम्ही केल्या किंवा काही पर चिवड्यात वगैरे टाकलं तर ते कडवट होणार नाही, चांगलं लागेल, ते खराब पण होत नाही। मग बघा किती छान असं भाजलेलं आहे। अशा पद्धतीत भाजून घ्यायचं आणि हे मी एका वाडग्यात काढून घेतले। खोबरं काढून घेतलेलं आहे आणि गॅस एकदम बारीक आहे। त्याच्यामध्ये आपण ही 1 चमचा खसखस टाकायची आणि खसखस भाजून घ्यायची चांगली। खसखस कशी भाजली की नाही की इकडं तिकडं उडते। जर तुम्हाला खसखसची चव अजून पाहिजे असेल तर तुम्ही 1.5 चमचा घेतला तरी चालेल। ह्याच प्रमाणे तुम्ही अर्धा किलोचं 1 किलोचं सुद्धा करू शकता। खसखस बघा चांगली भाजलेली आहे। भाजायला लागले की इकडं तिकडं उडते, तडतड तडतड असा आवाज येतो की तिला काढून घ्यायची। जास्त अशी भाजायची नाही, जास्त भाजली गेली की ती थोडीशी कडवट लागते। तर आता ही मी एका वाटीमध्ये काढून घेते। बघा अशा पद्धतीनं खसखस भाजली गेली पाहिजे। तर ह्या खसखशीचं काय करायचं सांगायचं, थंड झाल्यानंतर हिला कुटायची। खसखस कधी अशी अख्खी सारणामध्ये टाकायची नाहीये। तुम्ही ही जर कुटली की नाही की त्याचा वास एवढा छान येतो आणि चव तुमच्या अजून सारणाला वाढेल, त्यासाठी हिला मी कुटून घेणार आहे। कढई परत गरम करत ठेवलेली आहे। त्याच्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तूप टाकायचे। मी हे छोटा चमचा आहे बघा, 2 चमचे मी तूप टाकलेलं आहे। आणि तूप जरा गरम होऊन देऊया। तूप गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता हा रवा ओतून घ्यायचा। एकदम बारीक 0 नंबरचा रवा आहे। जर तुमच्याकडे दुसरा कुठला जर रवा जरी असेल जरी टाकला तर चालेल, पण करंजीला कधी पण बारीक रवा असावा, म्हणजे चवीला छान येते। आणि हे तुपामध्ये मस्त असं मीडियम गॅसवर एकसारखं हलवून भाजायचे, जेणेकरून त्याचा वास छान सुटला पाहिजे। अशा पद्धतीमध्ये म्हणजे करंजी कितीक दिवस टिकते, खराब होत नाही। कारण काय होतं, जर कुठली पण गोष्ट अशी दिवाळीचे प्रकार जर आपण जे करतो ते जर कमी भाजले गेले ना तर त्यांची चव बरोबर लागत नाही आणि नंतर ते खायला खराब लागतात। ते ताजं तुम्ही खाल्लं की 1-2 दिवस चांगलं लागेल आणि नंतर त्याची चव बदली होते। त्यासाठी कोणतं पण दिवाळीचा प्रकार जे करतो आपण ती वस्तू चांगली भाजून घ्यायची। आता हे मीडियम गॅसवर चांगलं भाजून घेणार आहे। रवा बघा एकदम छान असा भाजलेला आहे। मीडियम गॅसवर भाजल्याने वास एकदम छान सुटलेला आहे आणि कलर बघा एकदम चेंज झाला। एकसारखा हलवलं की नाही की सगळ्या साईडून एकसारखा रवा भाजला जातो। आता असं मी एक साईडला लावून घेते। आता हे मध्ये केलेलं आहे आणि गॅस बारीक केलाय बघा मी। आता ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा तूप टाकून घेऊया। हे आपलं गाईचं तूप आहे बरं का। पिवळं दिसेल तुम्हाला, म्हणाल की कशाचं तूप, कसलं तूप आहे, ते गाईचं तूप आहे। हे थोडंसं वितळलं की नाही की ह्याच्यामध्ये जे आपण काजू, बदाम, पिस्ता घेतलेला आहे, मनुके घेतलेले आहेत, ते पण थोडेसे आपल्याला हलकेसे ह्याच्यात भाजून घ्यायचे, जेणेकरून जर जास्त दिवस जर राहिलं ना तर खराब होऊ नये आणि भाजलं जातं। तुम्ही आता हे रवा पण आपला गरम आहे, साईडला लावलेला आहे, नाहीतर रवा काढून जरी तुम्ही भाजलं तरी पण चालेल। बघा कलर चेंज झालेला आहे, असं भाजून घ्यायचं। गॅस बारीक आहे, गॅस वाढवायचाच नाही बिलकुल। जर गॅस वाढवला तुम्ही तर हे साईडला जो आपण रवा केलेला आहे तो जळून जाईल, त्यामुळे तो बारीकच ठेवायचा। आणि रवा पण आपला एकदा गरम आहे ना तर ते भाजलं जातं। बघा हे जे आपण टाकले ते मनुके ते बघा कसे फुगलेले आहेत। आता हे सगळं एकत्र हलवून घ्यायचं आणि मिनिटभर भाजायचं, म्हणजे सगळं चांगलं भाजलं जाईल। असं मिनिटभर बघा मी आता हे सगळं परतून घेतलेलं आहे। तर छान असं भाजलेलं आहे, कारण जास्त दिवस जरी राहिलं तर ते खराब होणार नाहीये। नाहीतर काय करायचं, रवा काढायचा आणि तुपामध्ये जरी तुम्ही ते भाजून घेतलं मोकळ्या ह्याच्या कढईमध्ये तरी पण चालू शकतं। गॅस मी आता बंद केलेला आहे आणि जे आपण ही घेतलं होतं ना, खसखस घेतली होती ना, तो काही मी बारीक खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे, जेणेकरून त्याचा वास छान येतो आणि चव छान अशी लागते।
आता त्याच्यामध्येच ही खोबरं जे आपण भाजून घेतलं होतं ना ते सगळं टाकायचं। गॅस बंद करून हे करा बरं का, नाहीतर खाली वाडग्यामध्ये जरी तुम्ही टाकलं तर हे पिठी साखर आणि थोडंसं मीठ टाकायचं। आणि ह्याच्यामध्ये 1 चमचा आहे साखर, वेलची पूड आणि जायफळ मी कुटून घेतलेलं एकदम बारीक असं ते टाकायचं। त्याच्यामध्ये वेलची किती आहे, 2 वेलची आहेत त्या आणि थोडंसं जायफळ आहे, जास्त काय जायफळ टाकलेलं नाही आहे, कारण ती जरी थोडं जरी टाकलं तर त्याचा वास छान येतो। आपला गॅस बंद आहे, त्याच्यामध्ये मिक्स करायचं जेणेकरून जे आपण साखर वगैरे जे टाकलेलं आहे ते त्याच्यामध्ये चव छान मुरते आणि मस्त लागतं। आता ह्याचं प्रमाण मी तुम्हाला लगेच सांगते। ज्या वाटीच्या प्रमाणे तुम्ही जे केलं दाखवलेलं आहे मी त्या वाटीच्या प्रमाणे तुम्ही डबल जरी घेतलं ना तर त्याच्यामध्ये 1 किलोच्या करंज्या होऊ शकतात। तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला परत त्याच्यामध्ये सांगते की तुम्ही ते किती घ्या म्हणून। तर आता हे बघा मी मिनिट ते 2 मिनिट एकसारखं परतून घेतलेलं आहे। आता हे आपण एका वाडग्यामध्ये काढून घेऊया। सारण बघा एका वाटीमध्ये मी काढून घेतलेलं आहे। तर एकदा रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करत जा। आता हे दुसऱ्या प्रकारचं सारण मी दाखवते। 1 मोठी वाटी खोबऱ्याची खिसून घेतलेली आहे। अर्धी वाटीला कमी साखर आहे। ही जी साखर जी आपण मोठी चहाला वापरतो ना ती मिक्सरला बारीक केली, त्यामुळे कमी घ्यायची, गोड जास्त होतं। ह्याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता आणि मनुके मी घेतलेले, जर तुमच्याकडे असेल टाका, नाही टाकले तरी चालतील। ह्याच्यामध्ये मी वेलची, जायफळ पूड, थोडी साखर टाकून बारीक एकदम कुटलेले, त्याच्यामुळे चव छान येते। चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा खसखस घेतलेली आहे। कढई गरम केलेली आहे, गॅस बारीक करते। त्यात पहिले मी खसखस भाजून घेते, कारण ही खसखस जी भाजणार आहे ती खसखस आपल्याला कुटायची आहे, त्यामुळे ह्याला पहिला आपण भाजून घ्यायची। खसखस कधी अख्खी टाकायची नाहीये। तर ह्याला मी हलकीशी भाजून घेते। खसखस भाजलेली आहे, आता ही मी काढून घेते। असा कलर येतोवर चांगली भाजून घ्यायची। खसखस काढून घेतलेली आहे। त्याच्यामध्ये आता हे खोबरं बघा भाजायचं। तर खोबरं मी दाबून वाटी भरलेली आहे बघा, केवढी मोठी वाटी असेल बघा त्याप्रमाणे। तर तुम्ही वाटी खोबरं खिसल्या वाटीचं प्रमाण करा की जेवढं तुम्हाला जास्त पाहिजे तेवढं तुम्ही त्यामध्ये टाकू शकता। तर आता ही खोबरं मीडियम गॅसवर एकसारखं आपल्याला हलवून भाजून घ्यायचे। भाजून घेतलेलं आहे बघा, आता हे काढून घेऊया। असं एकसारखं हलवायचं म्हणजे छान असं भाजलं जातं। असं वरून खालून असं हलवून घेतलं की नाही की चांगलं भाजतं। आता हे मी काढून घेते। खोबरं काढून घेतलेलं आहे, गॅस एकदम बारीक केलेला आहे। तर ह्याच्यामध्ये तूप टाकून घेऊया। ते छोटे चमचे 2 तूप टाकणार आहे मी। तूप थोडंसं गरम होऊन देऊया। तूप गरम झालेलं आहे। आता त्याच्यामध्ये हे जे आपण टाकलं होतं बदाम, काजू, पिस्ता, मनुके, हे चारोळे वगैरे जरी असले तरी तुम्ही टाका, पण ते सगळं असं थोडंसं भाजायचं तेलावर हलकंसं। बारीक एकदम गॅस आहे आणि कढई आपली जास्त गरम असल्या की नाही की गॅस फास्ट करायचाच नाहीये। बघा हे भाजलं गेलेलं आहे। ती मनुके बघा हलकेसे फुगलेत, आपल्याला जास्त असे लाल वगैरे करायचे नाही। तर ह्याच्यामध्ये हे जे खोबरं आपण जे भाजलं होतं ते पण टाकून द्यायचं लगेच। गॅस आता खालून मी बंद करणार आहे। त्याच्यामध्ये आता ही पिठी साखर, गोड पाहिजे असेल का नाही तर थोडंसं जास्त टाकलं तरी तुम्हाला चालू शकते। वेलची, जायफळ पूड आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकायचं। आता हे मिक्स करून घेऊया चांगलं। गरम ह्यातच मिक्स करायचं, म्हणजे काय होतं माहिती आहे का, साखरेची चव अशी त्याच्यामध्ये चांगली येते आणि चवदार असं लागतं। आता ह्याच्यामध्ये जी खसखस होती ना आपली जी भाजली होती, हो काही अशी बारीक करून घ्यायची, मी कुटून घेतलेली। त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, चव छान येते म्हणून कुटून टाकायचं। तुम्ही करून बघा। आता हे पण ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं 1 मिनिटभर फक्त। आता आपल्याला हे एकसारखं हलवून घ्यायचं आहे। मिक्स करून घेतलेलं आहे, वास इतका छान असा सुटलेला आहे। तर अशा पद्धतीत बघा झालेलं आहे आपलं सारण। आता हे मी दुसरं तुम्हाला सारण पण दाखवलेलं आहे। तर आता हे मी एका वाडग्यामध्ये काढून घेते। सारण बघा मी वाडग्यामध्ये काढून घेतलेलं आहे, मस्त असं झालेलं आहे, भाजलेलं पण आहे छान असं। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। तुम्हाला मी आता तिसरं सारण बनवून दाखवते। त्यासाठी कढई गरम करत ठेवली आणि सपाट वाटी हे मी गहू घेतलेले आहेत। गहू घेतलेले हे स्वच्छ वल्ल्या फडक्यानं पुसून घेतलेले आहेत आणि फॅन खाली चांगली कडक सुकवलेले आहेत। कडक सुकवायचं म्हणजे आपलं सारण खराब होत नाही। आता हा गॅस मीडियम आहे। मीडियम गॅसवर 5 ते 7 मिनिट आपल्याला एकसारखं हे भाजून घ्यायचं आहे। अशा पद्धतीत बघा कलर येस्तोवर भाजून घ्यायचं, असे भाजले पाहिजेत। मीडियम गॅसवर भाजलेत एकसारखे बघा, असे कलर आला की नाही की गॅस बंद करायचा आणि आता हे मी थंड होऊन देते। थंड झालेली आहे ती, एकदम असे थंड करायचे, हाताने बघायचे थंड झालेत का। थंड झाले की ह्याला आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचे। बारीक किती करायचे, आपला 0 नंबरचा रवा कसा असो अशा पद्धतीत हे आपल्याला बारीक करून घ्यायचे। तर आता हे मी बारीक करून घेते। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये बघा 1 चमचा खसखस पहिली चांगली भाजून घ्यायचे, कारण आपल्याला हिला कुटायचे, त्यामुळे मीडियम गॅसवर एकदम भाजून घ्यायचे। खसखस भाजलेली असा कलर आला का नाही की काढून घ्यायचे, नाही ते खसखस नाही उडते, सगळीकडे उडून जाईल, मग थोडीशी पण राहणार नाही। खसखस काढून घेतलेली आहे। त्याच्यामध्ये 2 चमचे सफेद तीळ घेतलेले आहेत। ह्या चमच्याच्या मापाने 1 चमचा खसखस आहे आणि 2 चमचे सफेद तीळ आहेत। हे पण आपल्याला हलकेसे भाजायचे, लाल वगैरे करायचे नाहीयेत। सफेद तीळ पण बघा भाजलेले आहेत, असे लाल वगैरे करायचे नाहीत। लाल जर केले ना तर कडवट लागतात, त्यामुळे असे जरा फुगले आणि तडतड आवाज आला की काढून घ्यायचे आणि ह्याला पण आपल्याला हलकंसं कुटून
कुटून घ्यायचे। आता मी खसखस आणि सफेद तीळ मी हलकेसे कुटणार आहे। आता ह्या कढईमध्ये आपण खोबरं भाजून घ्यायचं। तर खोबरं पण बघा मी 1 वाटी घेतलेलं आहे आणि खिसून घेतलंय चांगलं। आता हे पण मीडियम गॅसवर एकसारखं हलवून चांगलं भाजून घ्यायचं, फक्त करपून देऊ नका। खोबरं बघा अशा पद्धतीत भाजून घ्यायचं, एकदम असं लाल भडक असं करायचं नाहीये। असं भाजलं की गॅस बंद करायचा आणि खोबरं काढून घ्यायचं। खोबरं बघा काढून घेतले अशा पद्धतीत भाजायचं, म्हणजे आपले जी करंजी जी बनवतो आपण ती खराब होत नाही। गहू बारीक करून घेतलेले आहेत बघा मिक्सरला। आता बारीक किती केलेत बघा, एकदम बारीक करायचे। आता तुम्ही हे चाळून पण घेऊ शकता बरं का, पण मला गरज नाही आहे। माझा हा मिक्सर चांगला असल्यामुळे मला चाळायची गरज नाही। मला पूर्णपणे माहिती आहे बारीक झालेत बघा, अशा पद्धतीत बारीक करायचे। जसे आपण बेसन पिठाचे जे लाडू बनवतो त्याला थोडासा कसं आपल्याला डाळीचं पीठ जरा मोठं लागतं, अशा प्रकारे हे आपल्याला बारीक करून घ्यायचे। कढई गॅसवर ठेवली परत गरम करायला। कढई गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला हे 2 चमचे तूप टाकायचे। ही गाईचं तूप आहे, 2 चमचे, आणि वितळून देऊया। तूप गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा मनुके, पिस्ता, बदाम आणि काजू असे पातळ काप केले। तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, ह्याच्यामध्ये चारोळे वगैरे जर तुमच्याकडे असले ते टाकले तरी चालतील। आता हे आपण हलकंसं परतून घेऊया। बघा अशा पद्धतीत हे परतून घेतलेलं आहे मी। आता हे काढून घेऊया आपण खोबऱ्यावर। आता त्याच कढईमध्ये आपण हे गूळ मी खिसून घेतला, एकदम बारीक खिसलेला आहे, सपाट वाटी गूळ घेतलेला आहे आणि ह्याला आपण फक्त वितळायचे। बघा गूळ वितळून घेतलेला आहे, त्याचा आपल्याला पाक वगैरे असा काही करायचा नाही आहे। अशा पद्धतीत बघा गूळ वितळलेला, एकदम बारीक गॅस आहे। त्याच्यावर ही वेलची जायफळ पूड टाकायची, 1 चमचा आहे। हे साखर जास्त आहे, 2 वेलची आणि थोडंसं जायफळ आहे ह्याच्यामध्ये। हे हलवून घेऊया। चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकलेलं आहे, 1 चिमूटभर मीठ टाकायचं। खसखस ही मी भाजून कुटून घेतलेली आहे, कुटायची म्हणजे त्याची चव छान येते बघा। हलवून घेऊया। आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे तीळसुद्धा मी कुटून घेतलेले आहेत, तर ही तीळसुद्धा आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे। हे बघा एका तीळचे 2 भाग झाले पाहिजेत, असे जरी कुटले तरी तुम्ही चालेल, पण कुटून घ्या, चव छान येईल। आता ह्याच्यामध्ये बघा हे जे आपण खोबरं वगैरे भाजलं होतं त्याच्यावरच मी ही बदाम काजू टाकलं होतं ते पण। आता हे ह्याच्यामध्ये गॅस बंद करून टाकणार आहे। आता मी मिक्स करून घ्यायचं आणि जे आपण बारीक करून घेतले होते गहू ते पण ह्यात टाकून घ्यायचे। ही लय वर्षाची जुनी रेसिपी आहे, त्याच्याप्रमाणे मी दाखवली सेम तोच प्रकार, फक्त त्याच्यामध्ये बघा हे काजू बदाम फक्त आपल्या मनाने टाकलेले आहेत, की तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, नाही टाकले तरी पण चालतात, पण ती भाजून टाका। तसे कच्चे टाकले तर ती म्हणजे कडवाट वगैरे लागतं, जास्त दिवस राहिली करंजी तर। फक्त आता हे कसं गॅस बंद केलेला आहे हे टाकताना सगळं। आता ही गरम आहे आपली कढई, 1 ते 2 मिनिट जोपर्यंत थंड होते तोपर्यंत ह्यात फक्त आपण फिरवून घ्यायचं। मिक्स करून घेतले बघा, जोपर्यंत आपली कढई थंड होत नाही तोपर्यंत असं हलवत राहायचं। मस्त असं सारण झालेलं आहे, चवीला 1 नंबर झाले। थोडंसं 1-2 चमचे एक्स्ट्रा जरी तूप तुम्ही गरम करून जरी ह्यात घातलं तरी पण चालू शकतात। तुम्हाला मी 3 प्रकारच्या सारणाच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत। रेसिपी बघितली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।